गोव्यात नव्यानं सुरू झालेल्या मोपामधल्या मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज सकाळी 8:40 पहिलं विमान उतरलं. हैदराबादमधून आलेल्या इंडिगोच्या पहिल्या व्यावसायिक फ्लाईटला या विमानतळावर उतरण्याची संधी मिळाली. GMR कंपनी, राज्य सरकारचे मंत्री आणि अधिकाऱ्यांनी येणाऱ्या पहिल्या प्रवाशांचं विमानतळावर जंगी स्वागतही केलं. पण विमानानं आलेल्या प्रवाशांना मात्र टॅक्सीची काय सोय नव्हती. टॅक्सीसाठी विमानतळावर या प्रवाशांना ताटकळत थांबावं लागलं. तसंच गोवा माईल्सची टॅक्सी बुक करण्यासाठी देखील भली मोठी रांग लागली होती. या विमानतळावर मोबाईल नेटवर्क मिळत नसल्यामुळं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. नेटवर्क मिळत नसल्यामुळं प्रवाशांना टॅक्सी बुकिंग करता आलं नाही. तसंच विमानतळ परिसरात देखील जमावबंदी लागू केल्यामुळं प्रवाशांना टॅक्सीसाठी वाट पाहावी लागली. या दरम्यान टॅक्सी आंदोलकांनी विमानतळ परिसरात लावण्यात आलेल्या कलम 144 अंतर्गत जमावबंदीचे आदेश हटवण्याची मागणी केली. टॅक्सी आंदोलकांनी सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रतीक्षा करणार असल्याचंही सांगितलं होतं. मोपा विमानतळावर विनाअट टॅक्सी काउंटरची मागणी करण्यात आली होती. मात्र ही मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत नागझरमध्ये साखळी आंदोलन सुरूच राहील, असा इशारा टुगेदर फॉर मोफातर्फे घेतलेल्या पत्रकार परिषदेत आंदोलकांचे नेते सुदीप ताम्हनकर यांनी दिलाय. महत्त्वाचं म्हणजे कदंबने 6 इलेक्ट्रिक बसेस मोपा मार्गावर कार्यरत केल्या आहेत. यामध्ये मोपा पणजी मडगाव, मोपा म्हापसा कळंगूट, मोपा म्हापसा पणजी या मार्गावर बसेस सेवा देणार आहेत. यामध्ये टॅक्सीच्या मुद्द्यावर तोडगा निघाला नसल्यामुळं आंदोलनाच्या पवित्र्यात असलेल्या टॅक्सी चालकांची धास्ती घेत उत्तर गोवा जिल्हाधिकाऱ्यांनी विमानतळ परिसरात जमावबंदीचे आदेश लागू केले. त्यामुळं पहिल्याच दिवशी प्रवाशांना हा नाहक त्रास सहन करावा लागला.